बेलेथील तांबेवाड़ी शिवारातील दोन दिवसापासून बेपत्ता असणाऱ्या किशोर तांबे या तरुणाचा मृतदेह तांबेवाड़ी येथेच एका विहिरीमध्ये आढळून आला आहे। घटनास्थळी आळेफाटा पोलीस दाखल झाले असून मृतदेह विहिरीतून बाहेर काढला असून शवविच्छेदनासाठी आळे येथील प्राथमिक केंद्रात पाठविण्यात आला आहे। सदर घटनेचा तपास आळेफाटा पोलीस करत असून या घटनेमुळे तांबेवाड़ी परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे। स्वर्गीय आमचा अतिशय जवळचा मित्र व बेल्ला विविध कार्यकारी सोसायटीचा विद्यमान संचालक किशोर कोंडीभाऊ तांबे हा अतिशय जीवलग मित्र होता आमचा सर्वांचा। आणि काल सकाळी आम्हाला 9:30 वाजता फोन आला, भाजप नेते मोहन माटाले का बा किशोर भाऊ तुमच्याबरोबर आहेत का, ते रात्री 11 वाजल्यापासून त्यांचा फोन बंद आहे। त्यानंतर आम्ही सर्वजण घटनास्थळी जाऊन तिथं रक्त सांडलं होतं, त्यानंतर पोलिसांना बोलवून सगळा छडा लावून आरोपींना पकडून यामध्ये आशाताई भुजके यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका वाजवली आरोपींना पकडण्यामध्ये। पुण्यावरून डॉग स्क्वॉड आलं, त्यांनी त्या माहितीप्रमाणे पोलिसांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम करून 2 आरोपी या ठिकाणी पकडलेले आहेत। पण माझा असा संशय आहे की याच्यामध्ये हे 2 लोकांचं काम नसून जास्त लोकांचं काम आहे, तर ते पण आरोपी भेटले पाहिजे आणि ह्या आरोपींना जास्तीत जास्त फाशीची शिक्षा व्हावी अशी मी सर्व आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी मागणी। ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा।